सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। ही दृश्य वेंगुर्ला बाजारपेठेतील ही दृश्य आहेत आणि वेंगुर्ला नगर परिषदेने जी अनधिकृत बांधकाम होतं या ठिकाणी जी पायवाट होती त्याच्या बाजूला जे अनधिकृत बांधकाम केलेलं होतं त्यावर धडक कारवाई केलेली आहे। स्वतः मुख्याधिकारी परितोष कंका त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले पोलीस निरीक्षक अतुल जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत। वेंगुर्ले बाजारपेठेतील जे आरोंदेकर सुपर मार्केट आहे त्याच्या बाजूला जी पायवाट आहे त्या पायवाटेवरती अनधिकृत अतिक्रमण केलेलं होतं असं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आणि ह्या अतिक्रमणाच्या विरोधात आज धडक कारवाई नगर परिषदेने केलेली आहे। या जी पायवाट होती त्या पायवाटेवरती असणारे बांधकाम नगर परिषदेने तोडण्यास सुरुवात केलेली आहे। JCBच्या साहाय्याने तोडलं जातं आहे संपूर्णपणे आणि ती पायवाट मोकळी केली जाते। या अगोदर याबाबत नोटीसही देण्यात आलेली होती, हे आपण बघू शकता। साहेब ही कशाबद्दल कारवाई आहे, काय सांगाल? इथल्या पायवाटेवर झालेल्या अतिक्रमणाबाबत अनधिकृत बांधकामाबाबत नगरपालिकेला तक्रार प्राप्त झालेली होती आणि त्या संदर्भाने आपण संबंधित अतिक्रमणधारकास नोटीस बजावण्यात केली होती। पुरेसा वेळ दिलेला होता पण सदर अतिक्रमणधारकाने कालावधीमध्ये कोणतीही कार्यवाही न केल्याने नगर परिषदेनं आज ही ठोस भूमिका घेत सदर अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही प्रगती करत। तसेच या निमित्ताने नागरिकांना सुद्धा आव्हान राहील की नगर परिषदेमध्ये आपण रितसर परवानगी घेऊनच बांधकाम करावे, अन्यथा अनधिकृत बांधकाम अतिक्रमणाबाबत अशाच प्रकारे ठोस कारवाई नगर परिषदेकडून करण्यात येईल। अजून सुद्धा काही बाजारपेठेत आहेत का अतिक्रमण वगैरे काय? सदरबाबत काही तक्रारी अजून प्राप्त झालेल्या आहेत। परत एकदा अभिलेख तपासून बाजारपेठेतील इतर सुद्धा अतिक्रमणाबाबत कारवाई नियोजित आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.